Hello dear students, I am Professor Namrata Burate. Let me see the next point in the fifth topic. It's a power generation plant based on energy of natural gas. आतापर्यंत आपण या टॉपिक मध्ये कोणकोणते पॉइंट्स कव्हर केलेले आहे त्यामध्ये पहिला जो आहे तो आहे थर्मल प्लांट्स, थर्मल एनर्जी. सेकंड आपण न्यूक्लिअर एनर्जी स्टडी केली आणि आता आपण या टॉपिकचा थर्ड व्हिडिओ स्टडी करतो, फोर्थ व्हिडिओ, दॅट इज द पॉवर जनरेशन प्लांट बेस्ड ऑन द एनर्जी ऑफ अ नॅचरल गॅस. म्हणजे जी एनर्जी ऑब्टेन होणार आहे ती एनर्जी कुठून ऑब्टेन होणार आहे, दॅट इज अ नॅचरल गॅस. इन दिस प्लांट द टर्बाइन आता आपल्याला एवढं तर माहिती झालेलं आहे की टर्बाइन रन झाला तर टर्बाइन रन होण्यासाठी जे हाय टेम्परेचर आणि हाय प्रेशर लागतं. मग ते वॉटर पासून मिळतं, वॉटरची स्टीम होते आणि स्टीम मिळाल्यानंतर टर्बाइन हा रन होत असतो. टर्बाइन रन झाल्यानंतर पुढे कोण ऍक्टिव्हेट होत असतं, पुढे जनरेटर ऍक्टिव्हेट होतो. जनरेटर काय आहे तर मॅग्नेटिक फील्ड आहे आणि मॅग्नेटिक फील्डच्या बाजूला आहे कंडक्टर. ओके, की जी स्पायरली कॉइल्ड स्ट्रक्चर असतं त्याला म्हटलं जातं कंडक्टर. आणि या दोघांच्या स्ट्रक्चर पासून म्हणजे मॅग्नेट आणि मॅग्नेटिक फील्ड अलॉंग विथ द कंडक्टर टुगेदर फॉर्म्स द जनरेटर. ज्यावेळेस जनरेटर पर्यंत एनर्जी जाईल त्यावेळेस काय प्रोड्यूस होणार आहे, पोटेन्शियल डिफरन्स म्हणजेच करंट प्रोड्यूस होणार आहे, इलेक्ट्रिकल एनर्जी फॉर्म होणार आहे. दॅट इज इन दिस प्लांट द टर्बाइन इट्स रन बाय अ गॅस ॲट अ हाय टेम्परेचर अँड द हाय प्रेशर विच इज जनरेटेड बाय द कंबशन ऑफ द नॅचरल गॅस. म्हणजे नॅचरल गॅसचं कंबशन झालं तर टर्बाइन रन होणार आहे आणि ज्यावेळेस टर्बाइन रन होणार आहे पण तो कोणाच्या मदतीने रन होणार आहे, तो गॅसच्या मदतीने रन होणार आहे. दॅट इज अ गॅस, इट इज अ हाय टेम्परेचर अँड द हाय प्रेशर. आपण लास्ट 2 व्हिडिओज मध्ये काय बघितलं की टर्बाइन कोणामुळे रन होत असतो, एकदा तिथे हाय वॉटर असणार आहे म्हणजे वॉटरचं टेम्परेचर जास्त असणार आहे किंवा तिथे स्टीम असणार आहे किंवा तिथे गॅस असणार आहे. लेट मी सी, दॅट इज अ कॉम्प्रेशन for the pressurized air. Then the combustion chamber is here. From the combustion chamber the natural gas it is added and then what happen, the gas turbine it's activated, then there is a transfer of the energy towards the generator and result is what, there is a formation of the electrical energy. Means what, there are the 3 main section in this type. यामध्ये किती सेक्शन्स आहेत, 3 मेन स्टेप आहेत. दॅट इज अ प्रेशराइज्ड एअर. सगळ्यात पहिलं काय आहे, प्रेशराइज्ड एअर. प्रेशराइज्ड एअर इट इज इंट्रोड्यूस्ड इट इनटू द कंबशन चेंबर. म्हणजे प्रेशराइज्ड एअर कुठे इंट्रोड्यूस केलेली आहे, कुठे ट्रान्सफर केलेली आहे, तर ती कंबशन चेंबरमध्ये ट्रान्सफर केली बाय युजिंग द कॉम्प्रेसर. पण ते ट्रान्सफर करण्यासाठी कशाचा यूज केला गेला आहे तर तो कॉम्प्रेसरचा यूज केला आहे. इन दिस कंबशन चेंबर द नॅचरल गॅस इज बर्न. आणि त्या ठिकाणी त्या कंबशन चेंबरमध्ये काय होणार आहे, त्या ठिकाणी नॅचरल गॅस ऍड केलेला असणार आहे आणि तो नॅचरल गॅस त्या ठिकाणी काय होणार आहे, बर्न होणार आहे. पण तो बर्न कोणाच्या प्रेझेन्स मध्ये होणार आहे तर तो बर्न एअरच्या प्रेझेन्स मध्ये होणार आहे. द गॅस विच इज फॉर्म, द गॅस इज at a very high temperature and the pressure is generated. आणि त्या गॅस पासून हाय टेम्परेचर आणि प्रेशर जनरेट होणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे टर्बाइन रन होणार आहे. टर्बाइन रन झाल्यानंतर काय होणार आहे, इट ड्राइव्स द जनरेटर. तो जनरेटर कडे ट्रान्सफर होणार आहे आणि नंतर काय होणार आहे, नंतर इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस्ड होणार आहे. दॅट इज अ केमिकल एनर्जी इन अ नॅचरल गॅस. इट इज ट्रान्सफर्ड इट इनटू द कायनेटिक एनर्जी. That is a motion form of energy. It is generated due to the combustion of natural gas. म्हणजे नॅचरल गॅसचं कंबशन झाल्यामुळे कायनेटिक एनर्जी प्रोड्यूस झाली. ती कायनेटिक एनर्जी कुठे ट्रान्सफर होणार आहे, इट इज ट्रान्सफर्ड इन द टर्बाइन अँड टर्बाइन टुवर्ड्स द जनरेटर and result is what, there is a formation of the electrical energy. That is the efficiency of this type of the power generation plant. It is always higher than that of the power generation plant based on the coal. म्हणजे जे पॉवर जनरेशन प्लांट जे आपण थर्मल पॉवरचं प्लांट बघितलं म्हणजेच कोल यूज केलेला आहे त्या ठिकाणी फ्युएल म्हणून.
पण त्याच्यापेक्षाही जास्त एफिशियन्सी ही कोणामध्ये असणार आहे? दॅट इज दिस टाईप, इट्स अ नॅचरल गॅसमध्ये. Moreover, since the natural gas does not contain the sulfur, burning of a natural gas result is a less pollution. म्हणजे जसं आपण कोलमुळे थर्मल पॉवर प्लांटमुळे जसं पोल्युशन होतं तसं इथे नॅचरल गॅसमुळे पोल्युशन कमी होणार आहे. दॅट इज फर्स्ट वन, द फ्युएल इज युअर combustion chamber, it's transferred. Then the combustion chamber, whenever it is formed, there is the gas which produce the gas, it is a high temperature and the high pressure. Then it is transferred towards the turbine, from turbine towards the generator. During this there is some emission of the hot gases. There is a emission of some hot gases, and whenever the generator is activated, what happen? There is a produce the electricity. काय प्रोड्यूस्ड होणार आहे या ठिकाणी? इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस्ड होणार आहे. Hope so you understood these power generation plant based on the energy of a natural gas. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.